सबस्क्राईब करा योगिताज किचनला आणि पारंपरिक व नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। नमस्कार, मी योगिता बिले योगिताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे। आज जी आपण रेसिपी पाहणार आहोत ती अगदी सगळ्यांच्या आवडीची रेसिपी आहे, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत। ती म्हणजे इडली। आता सांबरची रेसिपी तर आपण या अगोदर सांबर चटणी सगळ्या रेसिपी पाहिलेल्याच आहेत। इडलीची रेसिपी अगदी सोपी आहे आणि मी जे इडली बनवते ती नेहमी तांदूळ भिजवूनच इडली बनवते। इडली म्हणजे मार्केटचा इडली रवा वापरून इडली मला आवडत नाहीत आणि ही तांदळाची जी इडली आहे ती खूप टेस्टी लागतात आणि पचायला पण एकदम हलकी आहेत। आता ती एकदम स्पंजी कशी बनवायची म्हणजे तांदूळ भिजवण्यापासून इडली पूर्ण तयार होईपर्यंतचं सगळ्या प्रोसेस आपण यात पाहणार आहोत। तर पाहूया मग ही रेसिपी। इडली करण्यासाठी मी 1 कप उडदाची डाळ घेतली आहे। या मेजरमेंटच्या कपने घेतली। तुम्ही कोणती घरातली वाटी वगैरे काही घेऊ शकता। आणि 2 कप मी हा बॉइल्ड राईस घेतलाय, म्हणजे उकडा तांदूळ ज्याला आपण म्हणतो, अशा प्रकारे दिसतो हा तांदूळ। आणि याची इडली खूप हलकी होतात आणि सॉफ्ट होतात, म्हणून हा इडलीसाठी हा तांदूळ वापरायचा आहे आपल्याला। हा तुम्हाला कुठेही अवेलेबल आहे इझिली। आणि त्याच सोबत मी घेणार आहे 1 चमचा मेथीचे दाणे। आता हे डाळ, तांदूळ आणि मेथी 2 ते 3 पाण्याने आपल्याला स्वच्छ एकदम धुवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यावरचं जे पावडर वगैरे आहे ते निघून जातं। आणि हे आपल्याला सेपरेट एकत्र नाही भिजवायचे, सगळी दोन्ही धान्य आपल्याला वेगवेगळी भिजवायची आहेत। 8 तासासाठी ह्याच्या तिप्पट पाणी घालून आपण ही भिजवून घ्यायची आहेत। आता 8 तास मी ही भिजवून घेतली आहे, तुम्हाला दाखवते मी। भिजवल्यानंतर आपली डाळ फुगून छान अशी डब्बल झाली आहे, मेथी पण अशी छान फुगली आहे। आणि त्याचसोबत जो आपण बॉइल्ड राईस घेतलेला तुम्ही मगाशी बघाल तर कलरमध्ये थोडासा ब्राउनिश होता तो, आणि आता भिजवल्यानंतर छान असा पांढरा शुभ्र झाला आहे तो। आता हे आपल्याला पाणी यातलं काढून टाकायचं आहे आणि हे मिक्सरला आपल्याला एकदम बारीक आपण वाटून घेणार आहोत। आता तुम्ही म्हणाल हे तर नेहमीचंच झालं आपलं सगळं, पण यासोबत जर इडली आपल्याला एकदम स्पंजी हवी असेल तर एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स आपण घालणार आहोत, ते म्हणजे चुरमुरे। चुरमुरे जे आहेत ते आपण त्याच कपने मी अर्धा कप चुरमुरे मोजून घेतले। आणि हे आत्ता आपण म्हणजे हे जेव्हा आपण तांदूळ वगैरे वाटायला घेणार तेव्हा अर्धा तास अगोदर हे भिजत घालायचे। आणि याला भिजायला काय वेळ लागत नाही, अगदी 15 मिनिटात सुद्धा ते छान मऊ होतात। यात आता पाणी घालून आपण हे भिजत ठेवणार आहोत, तोपर्यंत आपण तांदूळ वाटून घेऊयात। आता मी डाळ इथे छान वाटून घेतली आहे, तुम्ही पाहाल तर एकदम असं फाईन आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे अशा प्रकारे। आणि डाळीचं जे पाणी होतं, उडीद डाळीचं पाणी, तेच मी इथे वाटायला वापरले। तांदळातलं पाणी मी वापरणार नाहीये आणि खूप जास्त पाणी घालून पातळ करायचं नाहीये, कमी पाणी घालून आपल्याला लावायचं आहे इथे। आणि खूपच जर थंडी असेल तर मग जे उडीद डाळीचं पाणी आहे ते तुम्ही सेपरेट थोडंसं गरम करून घ्या आणि मग ते वाटताना वापरा, म्हणजे पिठाला छान ऊब मिळेल। आता मी तांदूळ पण वाटून घेते। उकडा तांदूळ जो आहे तो वाटायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे थोडा थोडा घालून तुम्ही वाटून घ्यायचा आहे तो। आता हे डाळ, तांदूळ, चुरमुरे आपलं सगळं छान वाटून झालं आहे, असं फाईन एकदम वाटून झालं पाहिजे। आणि इतपत आपलं मिश्रण पातळ पाहिजे, तुम्ही पाहाल तर, नाहीतर इडली खूप धडधडीत होतात, म्हणून इतपत आपण पातळ ठेवायचं आहे मिश्रण। जास्त पण घट्ट आणि जास्त पण पातळ नाही करायचं आहे। आणि हाताने आता छान असं फेटून घ्यायचं, ते एकाच दिशेने फेटायचं आहे, उलटं आपण यायचं नाही आहे। अशा प्रकारे छान असं 1-5 मिनिटासाठी फेटून घ्यायचं, म्हणजे पीठ छान एकदम एकजीव होतं आणि लवकर फर्मेंट होतं। आणि या पिठात आपण मीठ आत्ता घालणार नाही आहोत, पीठ फर्मेंट झाल्यानंतर, म्हणजे दुसऱ्या दिवशी आपण यात मीठ घालणार आहोत। आता हे फेटून घेतल्यानंतर पीठ आपण असं गच्च झाकायचं आहे आणि एक अशा प्रकारचं जाड एक आपण ब्लँकेट घ्यायचं आणि त्याच्यात मधोमध हे पीठ ठेवून पूर्ण असं रॅप करून घ्यायचं त्याला, म्हणजे पिठाला आपल्या पांघरुणामुळे छान ऊब मिळते। आणि हे असंच आपण रात्रभर झाकून एका उबदार जागी ठेवायचं आहे।
आता पावसाळ्यात थंडीमुळे पीठ फर्मेंट होत नाही. जर अशा प्रकारे तुम्ही ब्लँकेटमध्ये बांधून ठेवलं तर पिठाला छान ऊब मिळते आणि पीठ एकदम फास्ट फर्मेंट होतं. आता हे पीठ आपण फर्मेंट करून ठेवायला 10 तास झालेले आहेत. आपण पाहूयात आता. तुम्ही पाहाल तर हे पीठ आता आपलं फुगून डबल झालं आहे. छान अशी जाळी पडली आहे त्याला, तुम्हाला दिसतच असेल. अशा प्रकारे फर्मेंट झालं म्हणजे पीठ आपलं परफेक्ट झालं आहे हे. आता यात आपण मीठ घालूया. आता या पिठात आपण चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी परफेक्ट आपलं पीठ फर्मेंट होतं आणि इडली पण एकदम सॉफ्ट होतात. एकदम हलकं झालं हे. जर तुम्हाला वाटलं की आपल्याकडनं पीठ हे घट्ट राहिलं आहे तर थोडंसं तुम्ही एकदम थोडंसं गरम पाणी पिठात ॲड करू शकता आणि मिक्स करू शकता. थंड पाणी ॲड करायचं नाही आहे, गरम पाणी थोडंसं ॲड करायचं आहे. एकदम हलकं होतं पीठ असं. आता मीठ चांगलं मिक्स झालं यात. हे मी इडलीच्या आपल्या प्लेटला पाणी आणि थोडंसं तेलाचा हात लावून घेतला आहे. यात हे आता घालूयात आपण. आता हे नेहमीप्रमाणे 15 मिनिटासाठी आपण वाफवायला ठेवूयात. नंतर मी तुम्हाला दाखवते. आता 15 मिनिटं झाली आहेत इडलीला आपल्या वाफवून. तुम्ही पाहाल तर अगदी डबल झाली आहे ती साईजला आणि छान अशी मऊ झाली आहे. आता एक 5 मिनिटासाठी हे थंड करून घेते आणि मग मी तुम्हाला दाखवते एक इडली तोडून की आतनं कशी झाली आहे ती. अशा प्रकारे आपली ही मऊसूत पांढरी शुभ्र इडली तयार आहे. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. आतनं पण किती छान त्याला स्पंज झाला आहे ते. अशा प्रकारे अगदी सॉफ्ट अशी इडली ही तयार आहे. आणि यासोबतचं जे सांबर आणि चटणी आहे त्याची रेसिपी आपण या अगोदर अपलोड केलेलीच आहे, ती पण तुम्ही पाहू शकता. तर अशी ही इडली तुम्ही नक्की करून पहा. तर ही इडलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुमच्या कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि अशाच माझ्या रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर योगिताज किचन आणि आपला दुसरा चॅनल योगिताज किचन एक्स्ट्राज दोन्हींना सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.